नमस्ते. आज मी पावभाजी बनवते आहे. आज वाटलं जरा काहीतरी वेगळं खायला, तर मी आज पावभाजी बनवते आहे. पप्पूने आणले पाव, मग करणार काय, नुसते असेच पाव कोण खात नाही. म्हटलं आज भाजी बनवते, तर तुम्हाला आता भाजी बनवून दाखवते एकदम मस्त. आता इथे मला गॅस पेटवलाय आणि कुकर ठेवलाय. कुकर ओला असला तर असं जरा सुकवून घ्यायचा गॅसवर तापून, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचा. आता त्याच्यामध्ये आहे ना 2 चमचे तेल टाकलंय, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा. आता जिरा आपला चांगला तडतडलाय, तोपर्यंत काय करायचं, थोडा बारीक गॅस करते आणि हे आहे ना आपल्याला भाज्या टाकून घेते त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये बघा भाज्या काय काय टाकते. हा एक म्हणजे अर्धा गाजर घेतलाय, मोठा गाजर होता, अर्धा गाजर म्हणजे अर्धा कप गाजर आहे समजा, अर्धा कप फ्लावर, एक थोडासा पीठ घ्यायचा, पाव कप, 5-6 तुकडे घ्यायचे पिठाचे. एक 3 टोमॅटो घेतले, एक मोठी कापून घेतले. थोडीशी फरसबी घेतली आहे बारीक कापून, अर्धा कप. त्याच्यामध्ये हिरवे वाटाणे घेतले, कच्चे आहे, कच्चे म्हणजे शेंगाचे वाटाणे, मटर. आणि एक मोठा बटाटा घेतलाय कापून तुकडे करून. आता हे पहिलं मिक्स करून घेते बघा. थोडा आहे ना गॅस मी आता बंद केला होता भाज्या टाकेपर्यंत. आता मी परत पेटवते आणि हे जरा आहे ना चांगले 2 मिनिटं आहे ना ते तेलामध्ये ते भाज्या चांगले फिरवून घ्यायचे. आता हे चांगलं आहे ना तेलामध्ये भाज्या असे थोडे फिरवून घ्यायचे 2 मिनिटं. गॅस फुल करायचा, 2 मिनिटं चांगले भाज्या असे फिरवून घ्यायचे. आता तुम्ही बोलाल आता हे मी कुकरला तर लावले आहे, 4 शिट्या करायच्या आहे, पण हे 2 मिनिटं फिरवून का घ्यायचं. 2 मिनिटं फिरवून का घ्यायचं, टमाट्याला आहे ना ते थोडा आंबटपणा येतो आणि भाजी आपली चांगली लागते, त्याच्यासाठी 2 मिनिटं फिरवून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आहे ना मी 1 कप पाणी टाकते. ते बघा भाजीच्या बरोबर असं पाणी टाकायचं. आपल्याला वाटलं थोडं कमी आहे तर थोडं अजून टाकायचं, पाव कप बस. आता याला झाकण लावायचं. कुकरचं झाकण लावताना पहिलं झाकण आहे ना पाणी लावून घ्यायचं झाकण्याला, कारण काय माहितीये रबर ओला करून घ्यायचा. आता फुल गॅसवर आपल्याला 4 शिट्या करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला 4 शिट्या झाल्यावर दाखवते. खा दिलू खा गवत खा, गवत खा. चाव अर्धा चाव. 4 शिट्या झाले आणि आता कुकर आपला थंड झालाय. म्हणजे आपल्या शिट्या झाले ना, कुकर पहिला थंड करून घ्यायचा. आपण लगेच खोलला ना तर काय होतं माहितीये का, आपण आता 4 शिट्या झाले आणि आपण असे प्रेशर घालवत असा प्रेशर घालवतो ना आपण लवकर खोलण्यासाठी, तर ते काय होतं माहितीये, ते पुरा शिजत नसतो आतमध्ये. पूर्ण आपला थंड करून घ्यायचा, म्हणजे असं आहे बघ, प्रेशर नाही याला, असा थंड करून घ्यायचा. त्याच्यानंतर 10-15 मिनिटं थांबलं तर चालेल ना. चालेल, 10-15 मिनिटं कशाला, 5 मिनिटं थांबायचं प्रेशर खतम होईपर्यंत. हे बघ असं लगेच आपण झाकण खोलतो. हे आपण आता याच्यामध्येच आहे ना कुकर मध्येच मॅश करूया. बघ पाणी पण आहे बरोबर आहे ना. आता याच्यामध्येच आपल्याला मॅश करून घेऊया. आता आपली भाजी मॅश केलेली आहे. आता तोपर्यंत आपण काय करायचं, आपल्या कढईमध्ये तेल ओतायचं. पहिले कढई सुकी करून घ्यायची, कारण थोडा जरी त्याच्यामध्ये कढईमध्ये असं पाणी असलं ना की तेल टाकल्यावर ते चरचरतो. आता आपल्या कढईमध्ये तेल टाकलंय. आपल्याला आवडीप्रमाणे तेल टाकायचं, असं काही नाही की मी 2 चमचे टाकले म्हणून मी 2 चमचे, तुम्ही 2 चमचे टाका. तुम्हाला तेल जास्त लागलं तर जास्त पण टाकायचं. आणि जेवढं आपण तेल बरोबर वापरू ना तेवढी आपली डिश आहे ना चांगली होते, मस्त बनते. आता मी याच्यामध्ये 2 कांदे घेतले बघा, असे छोटे छोटे कांदे आहेत 2, त्याचे कापून बारीक कापून घेतले, ते टाकते तेलामध्ये. आता कांदा आहे ना चांगला परतून घ्यायचा, चांगला लाल होईपर्यंत परतवायचा आहे. आपण कांदा टाकला ना की तो असा म्हणजे आपण सारखा हलवतच राहायचं असं काही नाही आहे. आपण असं 1-1 मिनिटांनी ढवळत राहायचा कांदा. सारखाच आपण ढवळत बसला ना की तो भाजत नाही कांदा लवकर. असं थांबून थांबून ढवळायचा तो. असं मी आपण आता थांबून थांबून आहे ना तसं ढवळून घेते. पहिला कांदा दाखव किती कलर झालाय बघ.
हो है ना. आता तो अजून लाल कधी होणार माहितीये का. आता आपण त्याच्यामध्ये एक शिमला मिरची कापली आहे बघा, ती टाकते आणि थोडीशी आपली कांद्याची पात. आता हे पूर्ण फ्राय करेपर्यंत तो कांदा पण त्याच्याबरोबर चांगला फ्राय होणार. आता मी ती शिमला मिरची आणि कांद्याची पात टाकली ना, तरी पण आपण 2 सेकंद थांबायचा. 2 सेकंद थांबलं की त्याच्यानंतर परत ते ढवळायचं. असं करायचं. आता ही भाजी बघा चांगली मॅश करून घेतली कुकरमध्येच. बघा किती मस्त मॅश झाली. आपल्या कांदा पण फ्राय होतोय. तुम्हाला वाटत असेल आता इथे मी 1-1, 2-2 सेकंद थांबते ना, तिथे मी इथे भाजी मिक्स करून घेतली, मॅश करून घेतली बघा अशी. आणि आता एकदम साधी आणि सोपी. आता याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते 1 चमचा. आता याच्यामध्ये आहे ना मी काय टाकते बघा, हे आपल्या शिमला मिरची पण मस्त फ्राय झालाय बघा. आणि कांदा मी बोलले ना त्याच्यावर कांदा पण आपला चांगला फ्राय होणार आहे. आता थोड्या टायमाने आहे ना कांदा त्याच्यातून गायब होणार आहे. तुम्हाला कांदा दिसणारच नाही त्याच्यामध्ये. आता मी त्याच्यामध्ये काय टाकते बघा, हा 1 चमचा लाल मिरची मसाला आहे, 1 चमचा धना पावडर, हा 1.5 चमचा पावभाजी मसाला आहे आणि 1 चमचा हळद आहे. हळद कमी का घेतली कारण की आपल्याला भाजी लाल दिसायला पाहिजे. आता हे मसाले त्याच्यामध्ये टाकते. आता हे मसाले बघा चांगले फ्राय करून घेते भाजीमध्ये. आता याच्यामध्ये पाणी टाकते. मसाला चांगला फ्राय करून घेतलाय. आता झाकण ठेवते. भाजी मस्त आपली मॅश झाली ना. अशी झाल्यावर आपले भांडे धुवून टाकायचे. हा भांडी घासून टाकते मी लगेच. आपण पण अशी भांडी घासून टाकायची. नवीन कोण सुना असतील ना त्यांनी असं स्वयंपाक करताना, आपली सासू बाहेर बसली आहे आणि आता माझी सासू भांडी घासेल म्हणून असं ठेवू नका कधीच. आपली सासू ती आपली आई असते. आपल्या नवऱ्याची आई म्हणजे आपली आई. ए आई, आपण ए आई म्हटलो ना की कसं गोड आवाज एकदम. सासूला आहे ना, सासू बोलला की तिथे संपला. झाली माझी भांडी घासून. तेव्हा आता 2 वाट्या आहेत, 1 प्लेट आहे, 1 वाटी आहे आणि कुकर आहे. आता मी याच्यामध्ये भाजी टाकली ना की तिथे मला 5 मिनिटं थांबायची असतील ना, तेव्हा माझी ही 2 भांडी घासून होणार आहे. तिथे रेसिपी बनवता बनवता माझा इथे टप भरतो भांड्याचा. 5 मिनिटं झाली. आता आपलं बघूया भाजी. बघ हवा वाफ जाऊ दे नाही बघ. नंतर हीच आपली भाजी आता रेडी झाली, शिमला मिरचीची आणि कांद्याची. हा मीठ टाकलं की झालं. आता मी जरा आहे ना गॅस बंद करते आणि कढई खाली घेते. कारण का माहितीये, कुकर मधली भाजी आपल्याला त्याच्यामध्ये ओतायची आहे कढईमध्ये. बघा किती कलर छान आलाय. कांदा दिसतोय का तुम्हाला बघा, खाली शिमला मिरची दिसते आहे म्हणून कांदा लाल करायचा असतो. कांद्याची तर ग्रेव्ही बनते. आता ही आपल्याला भाजी मॅश केलेली त्याच्यामध्ये टाकून देते. आता थोडं पाणी टाकायचं असं कुकरमध्ये. कुकरमध्ये आपली भाजी असते ना. आता परत गॅस पेटवते आणि कढई ठेवते वरती. कढई मला पकडीने नाही जमत एवढी ती कढई. मी कपड्याने उचलते. तुम्हाला गावी सर्व कपड्याची सवय ना? मला कपड्याची सवय आहे सगळी. असे करताना कधी कपडे जळालेत का? नाही जळत. ते चुलीवर जळायचे पहिले, पेटायचे एका बाजून. आता मी हे ढवळायला आहे ना चमच्या बदली करते. हा कसं कांदा बिंदा फ्राय करायला हे ठीक आहे, पण आपली भाजी घट्ट आहे म्हटल्यावर त्याला ते खोल चमचा पाहिजे. आता भाजी आपली झाली आहे, मस्त रेडी झाली आहे छान. आता त्याच्यामध्ये मीठ टाकते. आपण चवीपुरतं मीठ टाकायचं. नाहीतर मी इकडे बोलेन मी 2 चमचे टाकते, 1.5 चमचे टाकते. तसं नाही करायचं. आपली भाजी बघायची किती आहे ती, त्या पद्धतीने आपण त्या प्रमाणात टाकायचं मीठ. पण कमी टाकलात ना तर पहिला असं चाकून बघायचं. असं पण चाकून नाही बघायचा की चमचा थंड करायचं आणि असं जरा बोट ओढायचं आणि असं चाकून बघायचं. अजून एक कमेंट येईल की तू पावभाजी मसाला टाकलास ना, तर कोणता पावभाजी कोणता वापरायचा? तर कोणत्याही ब्रँडचा पावभाजी घ्या तुम्ही. हा कोणता पण वापरायचा पावभाजी मसाला. तो पावभाजी आता आपल्याला मला माहितीये पावभाजीसाठी कोणता खडा मसाला घेतात. मी जेव्हा पावभाजी बनवली ना त्याच्यामध्ये तो खडा मसाला मी दाखवलेला आहे पावभाजीचा. हा तो मसाला वापरायचा. तो व्हिडिओ बघू शकता तुम्ही जर पावभाजी नसेल तर. पण पावभाजीचा मसाला नसेल पण ते प्रोसेस वाढते का? कारण ते मसाला बनवावा लागतो. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता मीठ टाकल्यावर आहे ना 2-3 मिनिटं मी चांगली उकळी आणली आहे बघा अशी. आता त्याच्यावरती आहे ना थोडा बटर टाकूया आपण.
पावभाजी बोललं की बटर पडलाच पाहिजे. बटर पाहिजेच असतो त्याच्यामध्ये. आता इथे मी बाजूला इकडे आपल्या आता भाजी झालेली आहे. मी आता इकडचा गॅस बंद करते आणि इथे आपले पाव गरम करून तुम्हाला दाखवते. पाव कसे घ्यायचे गरम करायला. पहिला तव्यामध्ये बटर टाकायचा थोडा, गॅस बारीक करते आणि त्याच्यामध्ये आहे ना ती थोडीशी याच्यातली भाजी घ्यायची, बनलेली भाजी थोडी टाकायची त्याच्यामध्ये. टाकली त्याच्यामध्ये आहे ना थोडी कोथिंबीर टाकायची. आणि या भाजीमध्ये पण कोथिंबीर नाही टाकलेली आहे, ती थोडी टाकते बघा अशीच म्हणून. आणि याच्यामध्ये आता आहे ना आता याच्यामध्ये पाव कशी टाकते बघा. आता तू किती पाव खाणार आहेस त्याची मला गरम करायला लागतील. 3 पाव बाद झाले मला. हा तेवढ्या मसाल्याला पण 3 पाव बाद झाले ना. बस. आणि जरा कसे म्हणजे आतून जे मऊ असतात ना पाव, ते आतून मऊ असतात ना ते जरा म्हणजे कुरकुरीत पण होतात असे गरम करून. तर पाव आपले मस्त गरम झाले. तुम्हाला गॅस बंद करतो. तुम्हाला हवं तर बटर अजून टाका. हा बटर टाका अजून, पण अजून पावभाजीमध्ये भाजीमध्ये बटर टाकायचं. आता मी तुम्हाला प्लेट मध्ये काढून देते. आता पटापट खायची सुरुवात करा गरम गरम. आता अजून त्याच्यावरती बटर. वा, पावभाजी एकदम रेडी. अजून त्याला सजावट. लिंबू पिऊन तर अजून मजा येते पावभाजी खायला. आणि कांदा एक्स्ट्रा खायचा. वा, आता पटकन खायची सुरुवात करा. लेट वाटते. बापरे बाप. आता पटकन खायची सुरुवात करा. पहिला कोण खाणार आहे सांगा. मी. चल खा. आता इथे बघा आपली पावभाजी रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. टेस्ट करायच्या अगोदरच माझ्या तोंडाला पाणी सुटलं. पावभाजी बटर त्याच्यामध्ये पूर्ण वितळलाय. बटर मध्ये आहे बघा. मध्ये बटर दिसत तुम्हाला. त्याला नाही आता दिसणार, ते वितळलंय पूर्ण. दिसणार आहे बघा बटर. त्यातलं पावभाजी. किती वर्षांनी खातोय पावभाजी? 3 वर्षांनी तरी खात असेल. वाव. एकदम साधी, सोपी आणि एकदम सिंपल रेसिपी. मस्त आणि एकदम हेल्दी पण, कारण आपले सर्व त्याच्यात भाजीपाला गेलेला आहे ना. मस्त. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. पावभाजीची काय टेस्टिंग सांगायची गरज नाही. एकदम रेसिपी भारी आहे. तुम्ही बनवाच.